नमस्ते। आज मी तुम्हाला दोन रेसिपी बनवून दाखवणार आहे, काजू मसाला आणि मसाला पुलाव। आता मी कढईमध्ये आहे ना तेल ठेवलाय, 2-3 चमचे तेल टाकलाय। त्याच्यामध्ये हे काजू घेतले आहेत अर्धा कप। हे काजू आहे ना मी आता फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये। पहिले फ्राय करून घ्यायचे म्हणजे कसे माहिती आहे का, आतून कुरकुरीत पण आला पाहिजे असे फ्राय करायचे, तर जास्त लाल करायचे नाही। आता हे काजू आपले फ्राय झाले, आता त्याला 1 मिनिट पण नाही लागला, ते आपण आता काढून घ्यायचे। आता काजू बघा काढता काढता काढेपर्यंत तेवढे फ्राय होतात, म्हणून आपण जरा आरत कच्चे झाले ना, थोडासा कलर चेंज व्हायला आला की ते काढायचा प्रोसेस करायचा। आता इथे मी 2 कांदे घेतले आणि 1 मिरची घेतलाय, ते आता मी फ्राय करायला टाकते। कांदा आपल्याला लाल होईपर्यंत फ्राय नाही करायचा आहे, थोडा म्हणजे कलर येईपर्यंत म्हणजे शिजवून घ्यायचा आहे। कांदा आपला नरम झालाय आणि शिजलाय चांगला। आता त्याच्यामध्ये आहे ना आलं आणि लसूण, हे आलं 1 इंच आलं घ्यायचा आणि 3-4 पाकळ्या लसूणच्या घ्यायच्या। हे मोठे लसूणचे पाकळे 4 पाकळ्या घेतले। आता याच्यामध्ये 2 टोमॅटो टाकायचे। हे 2 टोमॅटो घेतले, बारीक चिरून घेतले। आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे शिजवून। आता त्याच्यामध्ये आहे ना टोमॅटो बघा शिजला आहे चांगला, कारण आपल्याला काळा नाही करायचा आहे, लाल पण नाही करायचा आहे, फक्त शिजवून घ्यायचं आहे। आता त्याच्यामध्ये आहे ना हे काजू घेतले 15-20 काजू, आणि ते गरम पाणी टाकून भिजवून ठेवले होते आपल्याला ग्रेव्हीसाठी। आणि त्याच्यामध्ये आहे ना ही कसुरी मेथी पण त्याच्यातच टाकायची आहे, 1 चमचा। आता हे चांगला फ्राय करून घ्यायचा, थोडासा हलका शिजवून घ्यायचा, आणि त्याच्यानंतर आहे ना ह्याच्यात वरती 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे। झाकून ठेवते। आता इथे आपली 2 मिनिटं झाली आहे। आपला मसाला बघूया, मस्त फ्राय झालाय। आता मसाला आपण काय करायचं माहिती आहे का, थंड व्हायला द्यायचा आहे। हा मसाला थंड करायचा आहे, तोपर्यंत मी काय करते माहिती आहे का, आपल्याला मसाला पुलाव बनवायचा आहे ना, त्याचे भाज्या घेतले आहेत मी, ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत। तुम्हाला भाज्या दाखवते काय काय घेतले। फ्लावर, हे परसबी घेतले अर्धा कप, आणि हे गाजर 2 घेतले, आणि अर्धा कप मटर घेतले आहेत। हे आता आपल्याला जरा उबलून घ्यायचे आहे, म्हणजे वाफ लावून घ्यायचे आहे थोडेसे शिजवून। आता आपला मसाला थंड झालाय, आता तो वाटून घ्यायचा आहे। थंड झाल्याशिवाय वाटायचा नाही। थोडासा नावाला हे 2 चमचे पाणी टाकायचा आणि वाटून घ्यायची पेस्ट करून। यात आपण बारीक पेस्ट करून घेतले वाटणाची, आणि ते आपल्या भाज्या पण शिजलेत। आता आपण परत काजू मसाला करायला सुरुवात करूया। आता इथे बघा 2 चमचे मी तेल टाकलाय, त्याच्यामध्ये थोडासा अर्धा चमचा जिरा टाकते, आणि त्याच्यामध्ये आहे ना लाल मिरची पावडर टाकते। आता त्याच्यामध्ये आपली ग्रेव्ही टाकायची। आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकूया, धना पावडर, जिरा पावडर आणि हळद, आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे ग्रेव्ही वाटलेलं पाणी टाकायचं आहे। आता इथे आपली काजू मसाला भाजी म्हणजे एकदम ग्रेव्ही छान झाली आहे, आणि काजू टाकायचे थोडेसे, वरती सर्विससाठी ठेवायचे, बाकीचे टाकून द्यायचे। चवीपुरतं मीठ टाकायचं। आता 2-3 मिनिटांसाठी आहे ना झाकण ठेवते, म्हणजे ग्रेव्हीला आहे ना चांगली तरी येईल। आता आपल्या काजू मसाल्यामध्ये पनीर मसाला टाकायचा आहे, मग आपली ग्रेव्ही तयार। मसाला काजू एकदम तयार झालाय। आता मी मसाला पुलाव बनवते। कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकते, आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचा। आपलं तेल तूप तापलं ना की त्याच्यामध्ये हे खडे मसाले टाकायचे। 2 तेजपत्त्याची पानं, चक्री फुले, 1 काली वेलची, 4-5 काली मिरी, अर्धा चमचा जिरा,
छोटासा दालचिनीचा तुकडा, जावेत्री थोडीशी आणि 3 लवंग, हे सर्व आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला ते 2 कांदे चिरून घेतले आहे ते टाकते. आता कांदा बघा मस्त फ्राय झाला आहे. आता याच्यामध्ये मी काजू टाकते. थोडेसे काजू घेतले, 15-20 घेतले आहेत काजू. आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा. आता याच्यामध्ये 2 टोमॅटो घेतले आहे, 2 टोमॅटो टाकते बारीक करून. आता याच्यावरती मी थोडं झाकण ठेवते. आता मी झाकण काढते. आता ढवळून बघूया. आता याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकते, कारण मला आहे ना त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. थोडं पाणी टाकते. आता त्याच्यामध्ये मसाले टाकते. आता मसाले काय काय घेतले ते दाखवते. धना पावडर घेतले 1 चमचा, आपला तिखट मसाला अर्धा चमचा, गरम मसाला पाव चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा आणि हळद पाव चमचा. आणि त्याच्यामध्ये स्पेशल आहे ना पुलाव मसाला, तो घेतला 1 चमचा. आता ग्रेव्ही शिजवायला आहे ना थोडा परत मी आहे ना 1 मिनिटासाठी झाकण ठेवते. 1 मिनिटासाठी झाकण ठेवला होता ना, तो आता काढते. आपली मस्त ग्रेव्ही बनली बघा. ग्रेव्ही छान बनले. आता आपले सर्व मसाले टाकून झालेले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हे आपले भाज्या टाकायचे आहेत. भाजीमध्ये पाणी आहे ना, ते पाणी नाही टाकायचं आहे, भाज्या टाकायचे आहेत. कोबी, फ्लावर, फरसबी, गाजर, बटाटा, मटर. आता भाज्या आपले सगळे कसे वाफ लावून घेतलेले होते ना. आता आपण लगेच याच्यामध्ये तांदूळ टाकूया. आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकूया. हे 1.5 कप तांदूळ आहे, धुवून स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलेले होते. आता याच्यामध्ये पाणी ओतायला आहे ना, मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता आपण तांदूळ टाकले त्याच्यामध्ये. आता आपण गरम पाणी ओतूया. भाताच्या वर पाणी ठेवायचं आहे, कारण तांदूळ आहे ना शिजायला पाहिजे ना, म्हणून. आपल्याला लागला पाणी तर ओतायला परत थोडासा गरम करून ठेवायचा. 1 कड आला ना, 1 उकळी आली की त्याच्यानंतर मी मीठ टाकणार आहे. आधी मीठ नाही टाकत आहे. आता मी थोडं झाकण ठेवते. आता बघूया, आपली चांगली भाताला उकळी आली आहे बघा मस्त. आता एकदा ढवळून घेते. पाणी बरोबर झालंय. मी जास्त ठेवलेला तापायला, पण तो पाणी लागणार नाही. एकदम भात मस्त शिजायला आलाय. आता मी मीठ टाकते. चवीपुरता मीठ टाकायचं, आपल्याला पाहिजे तेवढा. 1 चमचा वरून तूप टाकायचा, म्हणजे कसा भात जरा फलफलीत होतो, सुका सुका लागत नाही, चिकट नाही होत. आता झाकण ठेवते भात होईपर्यंत. आता बघूया आपल्याला किती मिनिटं लागतात भात शिजायला. आणि थोडा बारीक गॅस करून ठेवायचा, मीडियम बारीक. आता आपल्या इथे बघूया भात झालाय काय. मस्त झालाय. ढवळून बघूया. खाली पण सुका झाला पाहिजे ना. एकदम मस्त झालाय.
सर्वात बेस्ट पार्ट ना ब्लॉगचा आणि रेसिपीचा तर हाच असतो की टेस्ट करणं. अरे वा, आज मम्मी पण टेस्ट करते. खाल्लीस का? मस्त एकदम. आता हे काजू मसाला पण टेस्ट करूया. काजू मसाला पण एकदम छान झालाय. कॉम्बिनेशन पण खायला ना एकदम छान वाटेल मम्मी. भाताबरोबर पण कसली भाजीची गरज नाही आणि अशी भाजी असेल तर तुम्ही चपाती बरोबर पण खाल्ला तर चपाती एकदम पटकन संपेल. टेस्ट तर एकदम छान झाले. आपल्या तुम्ही चपाती बरोबर, पराठ्या बरोबर, कशा बरोबर, भाकरी बरोबर पण खाऊ शकता. रेसिपी कशी झाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही पण घरी बनवा आणि रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.